सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। वेंगुर्ला तालुक्यातील ठाकरे शिवसेनेच्या सर्व उमेदवारांसमोर धनशक्तीचा प्रस्ताव ठेवूनही कोणीही आपली उमेदवारी मागे घेतली नाही, याचा मला अभिमान आहे। सर्व उमेदवार या तालुक्यात लढले, येणाऱ्या काळात सोन्याचा दिवस दाखवणार असल्याचे ठाकरे शिवसेनेचे प्रभारी तालुका प्रमुख निलेश चमणकर यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले। फार कमी वेळेत माझ्यावरील जबाबदारी पक्ष नेतृत्वाने सोपवली आणि मला खरोखर खूप अभिमान वाटला की माझ्या सगळ्या शिवसैनिकांचा, माझ्या उमेदवारांचा की माझ्यावर विश्वास ठेवून पहिलं म्हणजे संपूर्ण तालुक्यातील कोणी या इलेक्शनमध्ये किती धनशक्तीचा त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला तरी कोणी मागे गेले नाही आणि सर्वच्या सर्व उमेदवार या तालुक्यातून लढले। एखाद्याला विजय मिळतो, एखाद्याला पराजय मिळतो, परंतु मी सर्व उमेदवारांना सांगू इच्छितो या माध्यमातून की आपले पक्ष संघटना आणि आपलं पक्ष नेतृत्व यावर जसा तुम्ही आजपर्यंत विश्वास ठेवला, येणाऱ्या काळात दिवस आपलेच असतील। आज आमदार आमचे महेश सावंत याने आपल्याला एक फार मोठा भारी भक्कम असा मागून सपोर्ट दिलेला आहे आणि त्या दृष्टीने किंवा आपले विनायक राऊत खासदार, माजी खासदार असतील, त्यांच्या माध्यमातून अरुभाई असतील, तुम्हाला सांगू इच्छितो आमचे उमेदवार, आमचे शिवसैनिक ज्या पद्धतीने लढले, भले काही ठिकाणी धनशक्तीचा भरपूर खूप मोठ्या प्रमाणात वापर झाला आणि आमचे काही उमेदवार मागे गेले, परंतु मला आवर्जून मुद्दामून आमच्या संजय गावडेंबद्दल सांगायला अभिमान वाटेल की संजय गावडे आमचा उमेदवार माझ्या मतदारसंघातून जवळपास 1400 मताच्या लीडने आला। सगळ्यात जास्त धनशक्तीचा वापर माझ्या मते खरं तर तिथेच केला गेला, कारण मी तिकडे अचानक पद घेतल्यामुळे आणि संजय गावडेला टार्गेट करून तिथे पैशांचा वापर केला गेला। परंतु संजय गावडे हा असा एक आमचा वाघ निघाला की त्याने सुरुवातीपासून सांगितलं की कुठेही पैसे आपण देऊन मतं घ्यायची नाही, जे आहेत ते आपण लढायचं, लोकांसाठी जे वागलो त्याच्या रूपाने आपल्याला मतं मिळाली पाहिजे। आणि या सर्व लोकांचा मी मनापासून त्यांचं आभार मानतो की त्यांनी माझे पप्पा असतील चमणकर किंवा अजूनही बरेच लोक आमच्या मतदारसंघातले आहेत, सावंत साहेबांचे काही लोक होते, या सगळ्यांच्या माध्यमातून आणि संजय गावडेंचं जे काम होतं लोकांपर्यंत, त्या कामातून त्यांनी विजयाचा फार मोठा असा आशीर्वाद त्यांच्या रूपाने दिला। येणाऱ्या काळात संजय गावडे आपलं नाव ह्याच कामाच्या रूपाने फार उज्ज्वल करतील याची मला खात्री आहे। दुसरे उमेदवार आमचे विजय नाईक यांच्याबाबत सुद्धा तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीपासून त्यांना मागे जाण्यासाठी फार मोठे प्रयत्न केले जात होते, परंतु सगळ्या परिस्थितीत ते ठामपणे पक्षाच्या मागे उभे राहिले। या पक्षाला शेवटपर्यंत आपण पुढे नेणार आणि शेवटपर्यंत समाजाचं व्रत हातात घेणार ही त्यांची मनोधारणा, त्यांनी खासदारांना दिलेला शब्द त्यांच्या विजयाचं खरं द्योतक आहे असं मला वाटतं। आणि त्या आपले सर्व शिवसैनिक, आमच्या आमदारांच्या 2-3 सभा तिथे झाल्या, उभादंड्यात झाल्या आणि सर्वांचं फलद्रूप असं की आपण इथे वेंगुर्ला तालुक्यामध्ये सर्वात मोठा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष ठरू शकला, याबद्दल सर्व जनतेचं मी मनापासून कौतुक करतो। येणाऱ्या काळात कितीही धनशक्तीचा वापर केला तरी संजय गावडेसारखं एक आयडॉल लोकांनी समोर ठेवलंय की जर तुमचं काम असेल तर त्या पैशालाही लोक बाजूला ठेवतात, पैसे घेतात आणि आपल्या मनातील माणूस निवडून देतात। विजय नाईक आणि संजय गावडे हे आमचे असेच दोन्ही उमेदवार निघाले। येणाऱ्या काळात नक्की आमची सरशी होणार आणि आम्ही उभाठाला सोन्याचे दिवस लवकरच देणार, एवढं सांगतो।